आज आम्ही कस्टमरच्या घरी वॉशिंग मशीन रिपेअरिंगसाठी आलो होतो. प्रॉब्लेम काय? मशीन पाणी घेत नव्हती. कस्टमरला वाटलं मोटर गेले किंवा पीसीबी मध्ये प्रॉब्लेम आहे. पण आम्ही म्हटलं, सर टेन्शन मत लो. पहिले चेकिंग तो करने दो. चेकिंग केली तर कळलं. इनलेट वॉलच्या फिल्टरमध्ये इतका कचरा अडकला होता की पाण्याने पण एंट्री डीने केली होती. फक्त फिल्टर क्लीन केलं आणि मशीन फुल जोमामध्ये चालू. कधी कधी मोठा प्रॉब्लेम नसतोच. थोडी क्लिनिंग केली की मशीन पण म्हणते, अब मैं रेडी हूं.